तर एमपीएससीच्या ज्या परीक्षा त्याची नोटिफिकेशन आली आली आहे, तर आज 3 जानेवारी 2022 रोजी नोटिफिकेशन आली आहे, जे की परीक्षा संदर्भात आहे. तर एक ज्या राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021 हे 2 जानेवारी 2022 याची डेट होती, पण ते पोस्टपॉन झाली आणि याची सुधारित दिनांक आहे 23 जानेवारी 2022. तर 23 जानेवारी 2022 राज्यसेवा पूर्व परीक्षा 2021 एक्झाम होणार. आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा 2020 संयुक्त पेपर क्रमांक 1 याची जे एक्झाम होणार ते 29 जानेवारी 2022. आणि जे महाराष्ट्र दुय्यम सेवा परीक्षा मुख्य परीक्षा 2020 होती, जे पेपर 2 होता पोलीस उपनिरीक्षकचा, त्याचा आहे 30 जानेवारी 2022. म्हणजे हे तीनही पेपर जानेवारीमध्ये आले आहेत. राज्यसेवा पूर्व परीक्षा 23 जानेवारी, दुय्यम सेवा 29 जानेवारी आणि पोलीस उपनिरीक्षक पेपर 2 30 जानेवारी 2022. तर पूर्ण मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. तर परीक्षांच्या सुधारित दिनांकाबाबत, तर आयोगाचे समक्रमांचे दिनांक 28 डिसेंबर 2021 रोजी चे प्रसिद्ध पत्रक आहे. आयोगाचे क्रमांक NOT जाहिरात दिनांक 27 ऑक्टोबर 2021 रोजी प्रसिद्ध पत्रक. आयोगाचे सम क्रमांकाचे दिनांक 28 डिसेंबर 2021 रोजीचे प्रसिद्ध पत्रक. तरी पूर्ण वाचून दाखवतो मी तुम्हाला. कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्तीकरिता जाहिरात प्रसिद्ध झाल्या नसल्यामुळे कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारास परीक्षेची संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भात शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक HRV 2021 प्रक 21 कार्यालय 12 दिनांक 17 डिसेंबर. तर 17 डिसेंबर 2021 अन्वये शासनाकडून घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने आयोगामार्फत 2 जानेवारी 2022 रोजी नियोजित राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2021 पुढे ढकलण्यात येऊन संबंधित वयाधिक उमेदवारांना अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा निर्णय आयोगाकडून दिनांक 28 डिसेंबर 2021 रोजीच्या प्रसिद्ध पत्रकाद्वारे घेण्यात आला होता. तसेच परीक्षेचा सुधारित दिनांक स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले होते. उपरोक्त निर्णयाच्या अनुषंगाने आयोगामार्फत आयोजित पुढील परीक्षा त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या दिनांकास घेण्यात येतील. तर हे आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2021 जाहिरात क्रमांक 106/2021 ची. त्याची एक्झाम आहे 23 जानेवारी 2022. दुसरी आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा. तर जे मुख्य परीक्षा आहे दुय्यम सेवा 2020 हे 29 जानेवारी 2022 आहे. आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा 2020 पेपर क्रमांक 2 पोलीस उपनिरीक्षक 30 जानेवारी 2022 आहे. आणि नंबर 3 पॉइंट आहे कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजना लक्षात घेऊन परीक्षेच्या आयोजनाच्या अनुषंगाने आयोगाकडून आढावा घेण्यात येईल. तसेच याबाबतची माहिती आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याकरिता आयोगाच्या संकेतस्थळाचे नियमित अवलोकन करणे उमेदवारांच्या हिताचे राहील. तर सहसचिव जाहिरात येथे महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिला आहे. तर धन्यवाद.